ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ऑक्सिजन टुरिझम ही नवी संकल्पना घेऊन आम्ही आलो आहोत आमच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने. सिंधुदुर्ग म्हटला की अनेक रूढी परंपरा ह्या आपण पाहतो. अशाच परंपरा आणि इथला वारसा जपून ठेवणारं सिंधुदुर्ग हे खरं तर महाराष्ट्रातलं एक अव्वल जिल्हा असेल. सावंतवाडीतले जे राजघराणं आहे त्यांनी हा वारसा अत्यंत जीवापाड जपून ठेवलेला आहे आणि त्याचं अत्यंत चांगलं आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सध्याच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले. श्रद्धाराजे, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर वारसा म्हटलं, हेरिटेज म्हटलं की नेहमी आपण राजघराण्यांकडे बघतो. तुमचंही राजघराणं की ज्यांना सावंतवाडीचं राजघराणं म्हणून म्हटलं जाते, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आत्तापर्यंत हे सगळं जतन करून ठेवलेलं आहे. म्हणजे तुमची ही सगळ्यात लेटेस्ट आत्ताची पिढी त्यांनी हा राजघराण्याचा वारसा फार चांगल्या पद्धतीने जपलेला आहे. हा वारसा जपण्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न केलेत? नमस्कार दिव्यानीजी. कोकणचा लाईव्ह ना ऑक्सिजन टुरिझम सुरू करायला खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम मी एक सांगणार की मला ऑक्सिजन टुरिझम हे शब्द खूपच आवडला. जेव्हा आपण ऑक्सिजन हे शब्द ऐकते तर मनमध्ये फक्त एक वस्तू येते की सोर्स टू लाईफ ऑन अर्थ. आणि ऑक्सिजन आपल्याला जीवन देते आणि निर्माण करते. तर मला हे खूपच आवडलं आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. वारसा आम्ही कसं पुढे घेतात तर ॲक्च्युली राजघराण्याचं स्वप्न खूप बरेपैकी वर्षांनी होतं की त्यांना बुटीक हॉटेलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. आणि जेव्हा युवराजांनी मी हॉस्पिटॅलिटी आणि कलिनरीमध्ये शिक्षण घेऊन आले तर फॅमिलीनी ठरवलं होतं की आता आम्हाला हे काम सुरू करायलाच पाहिजे. आणि तेव्हा आम्ही एक करेज घेऊन 1 स्टेप फॉरवर्ड घेऊन आम्ही सुरू केलं आहे. आम्हाला हे बुटीक हॉटेल उघडायला 4 वर्ष लागले आहे कारण आम्ही हे ध्यान ठेवले आहे की आम्हाला हे प्रॉपर्टी रिस्टोअर करायची होती, ना की रेनोव्हेट की बांधकाम तोडून नवीन करायचं होतं. आपण आपला कन्स्ट्रक्शन पण बघणार तर आम्ही चिरेचा वापरण केला आहे, लाकूडचा वापरण केला आहे. आम्ही अजिबात मार्बल्स नाही वापरले. जे रिसोर्सेस सिंधुदुर्ग आणि सावंतवाडीमध्ये अवेलेबल होते आम्ही ते रिसोर्सेसचं वापरण केलं आहे. आणि आम्ही हे एक ध्यान ठेवते की जेव्हा पण कोण पण आपला गेस्ट राजवाड्याच्या आतमध्ये आला त्यांना हे एक्सपिरियन्स, हेरिटेज, कल्चर आणि आपलं ट्रेडिशन ते सगळ्यांचा एक्सपिरियन्स भेटलं पाहिजे. तर आपण बघणार की आपलं वेलकम करण्याची पद्धत, आपण जे जेवण देणार आहे, जेव्हा की लंचमध्ये आम्ही राजवाडा थाली करत आहे. राजवाडा थालीमध्ये आम्ही मटन थाली, फिश थाली, सुरमई फ्राय, आजीची फेवरेट सीताफळ बासुंदी ते सगळं ठेवलं आहे. आणि राजेसाहेबांची रॉयल रेसिपीज ठेवली आहे. आणि फर्निचर पण आपण जे पण यूज केलं आहे आम्ही काय पण नवीन नाही घेतलं आहे. जे आजी आणि आजोबाने तेव्हा बनवलं होतं ते आम्ही रिस्टोअर करून हॉटेलमध्ये ठेवलं आहे. आणि आमचा हे प्रयत्न आहे की हेरिटेज अलॉंग विथ कॉन्झर्वेशन. आम्ही हॉटेलमध्ये प्लास्टिकचा यूज खूपच कमी केला आहे. आम्ही प्रयत्न करत आहे की 0 प्लास्टिक करायला पाहिजे. आम्ही ग्लास बॉटल्स यूज करत आहे. मिनिमम वेस्ट प्रॅक्टिस करत आहे. आणि एक चीज आहे की युवराजांनी मी हॉस्पिटॅलिटी बॅकग्राऊंडचे होते तर आम्हाला हे थोडा फाउंडेशन होता आणि थोडं ते बरं होतं की आम्हाला माहीत होतं की कसं पुढे जायचं आहे. पण आम्ही पण स्टेप बाय स्टेप 1 डे ॲट अ टाईम हे करत आहे. थोडे मिस्टेक्स होणार पण वी आर हिअर टू लर्न. आणि आशा आहे की लोकांना हे बुटीक हॉटेल आवडेल. नक्कीच नक्कीच. आता तुम्ही खूप चांगलं सांगितलं खरं तर. म्हणजे हेरिटेज विथ कल्चर अँड आपल्या जे काही म्हणजे पारंपरिक जे आलेलं आहे ते सगळं.
अशा पद्धतीने जेव्हा आपण करतो, एक तर राजघराणं त्याचं कल्चर वेगळं, त्यांच्या रेसिपीज वेगळ्या, त्यांचं इतर जे असते ते सुद्धा थोडंसं सर्वसामान्य लोकांपेक्षा थोडंसं वेगळं असते. मग हे सगळं जेव्हा तुम्ही तुमच्या ह्या बुटीक हॉटेलमधून जेव्हा एकत्रितरित्या पर्यटकांना देता, त्यावेळेस त्यांचा एक्सपिरियन्स तर खूप छान असणारच, परंतु जसं तुम्ही म्हणालात की हॉस्पिटॅलिटी ही तुमचं शिक्षणच होतं, त्यामुळे तुम्हाला त्याच्यात जास्ती वर्क करावं लागलं नाही. परंतु रेसिपीज आहेत किंवा इतर थोडंसं कल्चर आहे, राजघराण्याचं कल्चर वेगळं आहे, किंवा आता तुम्ही 2-3 गोष्टींचं म्हणजे राजवाडा थाली किंवा राजेसाहेबांच्या रेसिपीज ह्यांचं वेगळेपण ते तुम्ही कसं जपलं? ते आम्ही पहिल्यांदा तर मी राजेसाहेबांची परमिशन घेतली होती की आम्हाला सुंटी गोला, केसरी मासे पाहिजे हॉटेलमध्ये, कारण आम्हाला लोकांना ते एक्सपिरियन्स द्यायचं आहे. तर राजेसाहेबांना त्यांची रेसिपीज खूपच आवडते. तर ते काय करते की मसाला आम्ही घरी बनवते आणि ते मसाला आम्ही इथे येऊन ते रेसिपीज करते. तर कधी पण ते शेफ्सना आमचे जे रॉयल रेसिपीज जे आहे ते करणार नाही, कारण ते जनरेशन्स थ्रू आले आहे आणि ते प्रिझर्व व्हायला पाहिजे. पण जे पण नवीन जेव्हा की युवराज आणि आम्ही वेस्टर्न कुझिन केलं आहे आणि रात्री मी जॅपनीज आणि कोरियन कुकिंग करते, युवराज प्लेटेड डेझर्ट्स करते. तर जेव्हा मी शेफ्सना ट्रेनिंग करायला सुरू केले होते थोडा अवघड होता, पण आम्ही लकी आहे की आम्हाला स्टाफ खूपच चांगला मिळाला. त्यांचा रिस्पॉन्स ऑलवेज पॉझिटिव्ह असते, त्यांना शिकायचं आहे. आणि एक आहे की जेव्हा आम्ही हॉटेलसाठी हायर करायला सुरू केलं होतं, आमच्या एकच कसं सांगू की एक प्रायोरिटी होता की आम्हाला सावंतवाडी आणि सिंधुदुर्गचे लोकांना जॉब द्यायचा आहे, रोजगार द्यायचा आहे. कारण सिंधुदुर्गमध्ये आणि सावंतवाडीमध्ये खूपच टॅलेंट आहे, आपले लोकांमध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि ते पोटेन्शियलचा बेनिफिट बाहेरची लोक घेतात. तर बाहेरची लोक ते ना घेताना सावंतवाडीला ते बेनिफिट व्हायला पाहिजे. आणि तेव्हा मी हे कॉन्शियस डिसिजन घेतलं होतं की रोजगार आम्ही सावंतवाडीच्या लोकांनाच देऊया. वा, म्हणजे याच्याबरोबर तुम्ही सावंतवाडी कर झाल्यावरती ते पण एक जपलेलं आहे की आपण इथल्या लोकांचं काहीतरी थोडंसं देणं लागतो, तर त्यांना आपण काहीतरी मदत करायला पाहिजे. आणि म्हणून तुमचं इंटेन्शन म्हणजे पर्टिक्युलरली तुम्ही सावंतवाडीतल्या किंवा सिंधुदुर्गातल्या लोकांना किंवा तरुणांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. मग अशी तुम्ही उल्लेख केलात की आपण बघतो म्हणजे बऱ्याच ठिकाणी जेव्हा आपण बघतो रिस्टोर करतात म्हणजे पूर्णपणे काही आतलं सगळं हे बदलून टाकतात, त्याला सगळं मॉडर्नायझेशनचा टच देतात. फक्त बाहेरून जो ढाचा असतो तो फक्त कुठेतरी हेरिटेज टाईप असतो, परंतु आतमध्ये सगळं एकदम चकाचक पॉलिश्ड सगळं इंटिरियर केलेलं असते. परंतु त्याला तुम्ही अजिबात तिथे गेला नाहीत, तर सगळं तुम्ही जुनं जे म्हणजे आजी आजोबांच्या काळातलं जे होतं किंवा जे होतं त्याला तुम्ही पुन्हा रिस्टोर केलं आणि तेच पुन्हा असं जुन्या जमान्यातलं की हेरिटेज वाटावं असं केलं. त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे ते कारागीर, ते फर्निचर रिस्टोर करण्यासाठी माणसं तुम्हाला इथे मिळाली की तुम्हाला बाहेरून आणावी लागली? आम्हाला खूप शोधावे लागली, पण सगळे आर्टिस्ट आमचे बांधकाम मोस्टली सावंतवाडीचे आहे. रिस्टोरर पण आम्ही जे फर्निचर रिस्टोर केलं आहे, आपला वुडवर्किंग स्टेशन आहे, सगळं वुडवर्किंग स्टेशनमध्ये झाला, लॅकरिंग वुडवर्किंग स्टेशनमध्ये झाला. इनफॅक्ट हॉटेलच्या रूम्समध्ये आम्ही जे मिरर फ्रेम्स बांधले आहे, ड्रेसिंग टेबल्स बांधले आहे, ते सगळं इथूनच बनले आहे आणि पेंटिंग पण आपल्या आर्टिस्टनी केले आहे. तर जेव्हा की आर्टिस्टना हे ऑपॉर्च्युनिटी भेटलं की नवीन काहीतरी करायचं आहे, हे आर्ट फॉर्म जे ते कार्ड्समध्ये पेंट करत होते, आज त्यांनी मिरर फ्रेम्सवर केला, नाईट लॅम्प्सवर केला, तर त्यांना पण खूप खुशी होती की जेव्हा मी त्यांना फर्स्ट टाइम हॉटेलमध्ये घेऊन गेले होते तर ती लोक खूप खुश होते. आणि आम्हाला ते आवडलं की आम्ही सगळ्यांना इन्व्हॉल्व केलं आहे, ना की बॉम्बेच्या लोकांना आणलं की बँगलोरच्या लोकांना आणलं, असं नाही केलं. तर ते पण एक प्राऊड फॅक्टर आहे. बरोबर, म्हणजे ते सुद्धा हेरिटेज जपण्याचा प्रयत्न केला तुम्ही की ते जे पारंपरिक हे होते, म्हणजे जसं तुमच्याकडे गंजिफाचं काम चालते किंवा गंजिफा तुम्ही तयार करता, कार्ड्स तयार करता, त्याचे जे पारंपरिक जी चित्र आहेत किंवा ती सुद्धा तुम्ही त्यांच्याचकडून काढून घेतलीत, हे अर्थात ते तुमचं मोठेपण आहेत. सो हॅट्स अप टू यू फॉर दॅट. थँक्यू. जेव्हा हेरिटेज हॉटेल
काढण्याचं जेव्हा तुम्ही ठरवलं, हं. 4 वर्ष तुम्ही काम करताय असं सांगितलं, म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती तुम्ही बारीक बारीक लक्ष दिलेलं आहे. आता झिरो प्लॅस्टिक म्हणजे मॅक्झिमम जेवढं प्लॅस्टिक वापरता येणार नाही, कारण आज प्लॅस्टिक शिवाय आपलं जग नाहीये. नाही. तर त्याच्यासाठी पर्याय म्हणून तुम्ही काय तुमच्याकडे यूज करताय आता सध्याला? प्लास्टिकला अवॉइड करायला आम्ही मॅक्सिमम स्टेनलेस स्टील, ग्लास ते रिप्लेसमेंट करावाच लागते. कॉस्टिंग वाढते नक्की, पण आम्ही एन्व्हायरमेंटली खूपच कॉन्शियस आहे. राणीसाहेब, युवराज, राजेसाहेब ते सगळ्यांचा एकच प्रायोरिटी होता की अगर आपण आज आपण एक बुटीक हॉटेल करत आहे, इन्व्हेंटरी खूप नाही आहे, कॉस्ट थोडा पण वाढेल चालेल, पण आता आम्हाला आज एक एक्झाम्पल सेट करावा लागणार. बरोबर. आज आपण ते केलं तर लोकांना आयडिया मिळेल, अच्छा असं पण करू शकते आपण, आणि ते करायलाच पाहिजे. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की ह्याच्यामध्ये इतर काय करताय, कारण हेरिटेज जपायचं म्हणजे एका ठराविक चौकटीच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही. समजा आता मला माझं घर रिनोव्हेट करायचं असेल तर मी आत्ताचं मॉडर्न जे फर्निचर आहे, आत्ताच्या ज्या मॉडर्निटीज आहेत त्या मी यूज करणार. परंतु तुम्हाला जर समजा रिनोव्हेट करायचं असेल तर त्या हेरिटेजच्या बाहेर, त्या परंपरेच्या बाहेर तुम्हाला जाता येत नाही. मग तेवढ्या त्या दायऱ्यामध्ये राहून तुमच्या ज्या आयडियाज आहेत त्या तुम्ही कशा अप्लाय केल्या, कारण ते फार कठीण आहे. कारण कुठेतरी त्या हेरिटेजला सुद्धा बाधा येता कामा नये, त्याच्यामध्ये मॉडर्निटी दिसता कामा नये, परंतु तेच जुनं तसंच हेरिटेज वाटावं याच्यासाठी तुम्ही काय केलं? तर आम्ही हळूहळू काम केलं आहे. हे रिस्टोर करायला आम्हाला 4 वर्ष कशाला लागले, कारण आम्ही एव्हरी फॅक्टर, एव्हरी अँगल, आपण हे पिलर्स बघणार तर ते सावंतवाडीचे पिलर्स आजी आणि आजोबांनी घेतले होते, कारण Okay. जेव्हा टेम्पल्स रेनोव्हेट करणार होते तर हे पिलर्स ते कापून टाकणार होते. तर तेव्हा आजी आणि आजोबाने घेतले होते आणि हे वाडामध्ये ते 30 वर्ष बंद होते. ओके. तर जेव्हा रेनोव्हेशन चालू केलं तर आम्ही विचार केलं की चिराचं बांधकाम ना करताना हे वुडन पिलर्स आहे, आपण ते पण वापरू शकते. तर ते रिस्टोर करायला सुरू केलं, ऑइलिंग सुरू केलं, लॅकरिंग सुरू केलं आणि परत ते केलं. जेव्हा की आपण आतमध्ये पण बघूया, थोडे रूम्स आमचा फाउंडेशन थोडा वीक झालं होता, तर पूर्वजने कसं केलं होतं ते आम्हाला फर्स्ट स्टडी करावा लागला. ते सेम टेक्निक आम्हाला पद्धतीने पूर्ण करावा लागलं, तर ते पण टाईम लागलं. आणि अजून खूप बांधकाम आहे की आपण बघणार की शेड्स करायला, कारण स्विमिंग पूल एरियामध्ये प्रिव्हसी पाहिजे असते. येस. तर ते कसं ढाकायच्या, तर ते वुडन बॅम्बूजचा आपण बांधकाम केला. तर असं खूप खूप सोच विचार करून आम्ही पुढे गेले आहे. बरोबर. म्हणजे त्याच्या म्हणूनच तुम्हाला 4 वर्ष लागली की प्रत्येक गोष्ट कशी त्याच्यामध्ये येईल आणि ते त्याचं हेरिटेज कसं जपलं जाईल याच्यासाठी तुम्ही काम केलं. आता जेव्हा टुरिस्ट येतो त्यावेळेस जसं आपण म्हणाला तसं आज एवढा माणूस ह्या शहरीकरणामध्ये किंवा मॉडर्नायझेशनमध्ये एवढा गुरफटला गेलेला आहे की त्याला त्याच्या बाहेर येऊन त्याला श्वास घ्यायचा आहे, मोकळा श्वास घ्यायचा आहे. अशा वेळेस जेव्हा तो तुमच्या ह्या हेरिटेज हॉटेलमध्ये येतो किंवा बुटीक हॉटेलमध्ये येतो त्यावेळेस जसं तुम्ही तर म्हणालातच की त्याचं वेलकम आम्ही वेगळ्या पद्धतीने करतो. वेलकम पासून त्याला आतमध्ये त्याला बसून त्याला ते क्युझिन जे आहे त्याची टेस्ट घेईपर्यंतचा जो काही प्रवास असतो कसा असतो, काय सांगाल? तर हॉटेल सुरू होणारे 2 महिने झाले आहे आणि आपल्याकडे फॉरेनर्स पण आले आहे, इंडियन्स पण आले आहे आणि टचवूड रिस्पॉन्स खूप चांगलं होतं. लोकांना दिसते की आपण एक एफर्ट केले आहे. एव्हरी अँगल, एव्हरी स्टेप, एव्हरी कॉर्नर हॉटेलमध्ये जे आहे त्यांच्या एक थॉट प्रोसेस आहे आणि लोकांना ते आवडते. लोकांना सिम्प्लिसिटी आवडते. आता टुरिझममध्ये पण आपण बघते की एक शिफ्ट झाला आहे. लोकांना सिम्प्लिसिटी पाहिजे, लोकांना स्मॉल टाउन्स पाहिजे आणि हे आज जे टुरिझममध्ये जे शिफ्ट झालं आहे हे सिंधुदुर्गसाठी खूपच बरं आहे आणि आपल्याला आता हे टॅप करायला पाहिजे. लोकांना हे दाखवायला पाहिजे की आपण सिम्प्लिसिटी आणि कम्युनिटीमध्ये कसं राहतात, लोकांनी एक दुसऱ्यांची मदत करतात आणि जे आपल्याला म्हणजे इंग्लिश एकदम फ्लुएंट नसणार तरी पण ते चालते. लोकांना ते नाही पाहिजे, लोकांना मिठास पाहिजे
आपण चांगलं बोललं, हिंदीमध्ये बोललं, मराठीमध्ये बोललं, त्यांना फक्त तेच पाहिजे, कम्युनिकेशन, सिम्प्लिसिटी आणि रिस्पेक्ट. बरोबर. आणि जे पण लोक आले आहे त्यांना हे बघून, आर्टिस्टना बघून, राजवाडा बघून, सावंतवाडी फिरते ते. इनफॅक्ट आमच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये एक व्हेरी इम्पॉर्टंट फर्स्ट ॲक्टिव्हिटी आहे वॉक अराउंड सावंतवाडी लेक Okay. अँड मोती तलाव. अच्छा. मोती तलाव म्हणजे मोती तलाव आहे, आम्ही मॅप बनवला आहे, सोनार गली आहे, चित्तारी गली आहे. तर आमच्या हे आयडिया आहे की लोकांना फक्त राजवाड्यामध्ये नाही राहायचं आहे, त्यांना बाहेर फिरायचं आहे, फिरायला पाहिजे, सावंतवाडी बघायला पाहिजे. आपला सिटी इतकी सुंदर आहे, रात्री मोती तलाव खूपच सुंदर दिसते. तर आम्ही त्यांना एनकरेज करते की थोडा सावंतवाडी बघा, लोकांना बघा, भेटा. आम्ही अजून एक ॲक्टिव्हिटी ठरवली आहे की त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी आहे की एक स्मॉल टाउन की विलेजमध्ये लोकल कुझिन, भट्टी कुझिन त्यांना पाहिजे तर आपण देऊ शकते. तर आम्ही 2-3 फॅमिलीजवर टायअप केले आहे, जे अगर गेस्ट गेले तर त्यांना सगळं दाखवेल की आम्ही असं कुकिंग करत आहे, हे आमचं घर आहे, आमचा फार्म आहे. तर लोकांना ते खूप आवडते. बॉम्बे आणि बँगलोर आणि दिल्लीचे जे लोक आहे त्यांना सिटी इतकी बघितलं आहे, पण ते सगळं जणी आता थकले आहे आणि त्यांना पाहिजे की आता काहीतरी सिम्पल, रिलॅक्स व्हायला पाहिजे. आणि हे एक्सपिरियन्स जेव्हा ते करते ते सगळं मला असं सांगते की आम्ही सावंतवाडीमध्ये एक घर घेणार. ओके. म्हणजे तुमच्या बुटीक हॉटेलमध्ये जेव्हा येणार त्यावेळेस तो अशा पद्धतीने बाहेर पडतो की नाही, मला इथलं सिटीजन व्हायचं, की मला इथे कुठेतरी निवासाची व्यवस्था व्हायला पाहिजे, एवढी ऊर्जा घेऊन तो बाहेर पडतो. आणि त्याचं श्रेयही तुम्हाला आहे. म्हणजे फक्त तुम्ही तुमच्या हॉटेलपुरतं मर्यादित न राहता बाहेर सुद्धा काही फॅमिलीज अशा टायअप करून घेतलेल्या आहेत की ज्यांच्याकडे ते जातील किंवा सावंतवाडीचं दर्शन व्हावं, त्या फक्त तुमचं हॉटेलच नाही तर त्या निमित्ताने त्यांनी सावंतवाडी फिरावं, म्हणजे बाकीच्या अँसिलरी सुद्धा चालू शकतील. त्या निमित्ताने आपली लाकडी खेळणी आहेत किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सुद्धा चालू शकतील. म्हणजे एक राजा जो आपल्या प्रजेसाठी करेल ते तुम्ही थोडक्यात कमी अधिक प्रमाणात देण्याचा प्रयत्न तुम्ही आता देखील करताय. हे जेव्हा होतं म्हणजे फॉरेनर्स ते येतात, परंतु आपल्याकडचे टुरिस्ट येतात, जेव्हा ते येतात हे सगळं तुमचं हेरिटेज हॉटेल बघतात, तुमच्या हातच्या रेसिपीज ज्या आहेत त्या खाऊन ते जेव्हा तृप्त होतात, त्यावेळेस असं तुम्हाला वाटते का की आपण एक आपला राजवाडा जो आहे तो आपण डेव्हलप केला किंवा आपण त्याला कन्वर्ट केलं, हेरिटेज हॉटेलमध्ये कन्वर्ट केलं? आपल्या सिंधुदुर्गामध्ये अनेक अशा प्लेसेस आहेत की ज्या सुंदररित्या त्याचा वापर करून अशा अनेक हॉटेल्स होऊ शकतात आणि ज्याच्यामुळे रोजगाराला उपलब्धता होऊ शकते. त्या दृष्टीने तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का? तर फर्स्ट तर मी हे सांगेल की आपला सावंतवाडी आणि सिंधुदुर्गमध्ये खूप टॅलेंट आहे, लोकांमध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि आपल्याला हे स्टेप घ्यायला पाहिजे की आपण काहीतरी सुरू करायला पाहिजे. बरोबर. कारण काय असते की आपला लोक बाहेर जातात आणि बाहेरचे लोक सिंधुदुर्गच्या टॅलेंटचा फायदा घेतात. ते बाहेरच्या लोकांना फायदा नाही दिलं पाहिजे. सावंतवाडी आणि सिंधुदुर्गमध्ये काहीतरी केलंच पाहिजे आणि आम्हाला हे एक्झाम्पल सेट करायचं आहे. एक टाइम आमचा ते हॉटेल सेट झाला तर आम्ही तेच एनकरेज करत आहे हे ॲक्टिव्हिटीज करून की आपण एक दिवस एक फुल डे ॲक्टिव्हिटी हे विलेजमध्ये ठेवा, एक फुल डे ॲक्टिव्हिटी हे विलेजमध्ये ठेवा. लोकांना नवीन नवीन काहीतरी दाखवा, आपण कसं काय करत आहे, फुल डे कसं स्पेंड करत आहे ते लोकांना बघायचं आहे. आणि होपफुली इथे हॉटेल आहे, लोकांनी रेस्टॉरंट उघडले, कुठेतरी आम्हाला अप्रोच केला की आम्ही रेस्टॉरंट उघडले आहे, प्लीज लोकांना पाठवा. आम्ही खूप खुश होईल कारण आम्हाला असं पाहिजे की लोकांना सावंतवाडी बघायला पाहिजे, आपले रोड्स किती चांगले आहे, किती सुंदर आहे. तर हे ऑपॉर्च्युनिटी लोकांना दिलंच पाहिजे आणि मी आशा करत आहे की आमच्या हे बघून लोकांना थोडा काही एनकरेजमेंट मिळेल आणि लोकांना काय पण मदत पाहिजे आम्ही राजवाड्यामध्ये असते, कधी पण या आणि काय पण मदत पाहिजे, कसं काम करायचं, कसं बांधकाम करायचं, तर वी आर व्हेरी हॅपी टू हेल्प. आणि वा, म्हणजे खरंच तुमचे विचार ऐकून मलाही खूप बरं वाटलं की आपल्याकडे एक जनरली असा एक टेंडन्सी असते की आपलं झालं ना मग ठीक आहे, मग तसं कोणाचं होता कामा नये, परंतु तुम्ही उलट आणखीन एनकरेज करताय की
होऊ देत. जर असं होत असेल तर तुम्ही निश्चितच आमच्याकडे या. आम्ही तुम्हाला मदत करायला केव्हाही तयार आहोत. आणि मला वाटते श्रद्धाराजी, आपण बघतो की ह्या हेरिटेजवरती अनेक राज्यांनी खूप चांगलं टुरिझम मध्ये एक हे गाठलेलं आहे. आपण राजस्थान जर बघितलं तर राजस्थानमध्ये वाडा म्हणजे त्यांचे जे किल्ले किंवा छोटे छोटे गड्या वगैरे होत्या त्या त्यांनी कन्वर्ट केलेल्या आहेत आणि किती चांगल्या पद्धतीने तिथे बिझनेस होत असतो. आणि फक्त त्या हॉटेलचाच नाही, पण त्याच्याबरोबर मग ते नृत्य करणारे असतील किंवा गायक असतील, वाजवणारे असतील, त्यांचा सगळ्यांचाच तिथे हे होतो. तशा पद्धतीने तुम्ही म्हणजे आपल्याकडे कसं, आपल्याकडे चित्रकथी आहे, तुमचं स्वतःचं हे दालन आहे, ह्याचं गंजिफाचं दालन आहे, आपल्याकडे दशावतार आहे, आपल्याकडे पपेट्री आहे. तर अशा ह्याचा पुढे भविष्यामध्ये तुम्ही याला त्याची काही जोड देण्याचा 100% आहे का? ते आमच्या ऍक्च्युली प्लॅन्स मध्ये आहे की जेव्हा की हॉटेलमध्ये बुकिंग आले तर आम्हाला लोकांना वेगवेगळे आर्टिस्टना ऑपॉर्च्युनिटीज द्यायची आहे. जेव्हा डेक्कन ओडिसी येत होते तर आम्ही रांगोळीवाल्यांना सांगत होते की फुगडी डान्स, तर आम्हाला त्यांना पण ऑपॉर्च्युनिटीज द्यायची आहे. अजून दशावतार नाटक करायचे आहे. कारण जे पण लोक सावंतवाडीमध्ये येते त्यांना अन ऑलराऊंड एक्सपिरियन्स पाहिजे. तर सावंतवाडीचा कल्चर, त्यांचा डान्स, त्यांचा आर्ट फॉर्म काय पण असते, तर आम्हाला ते फोक आणि ट्रेडिशनल आर्ट फॉर्म्स ठेवायचे आहे बुटीक हॉटेलमध्ये. आणि आम्ही ते पण विचार केलं होतं की जेव्हा की रिस्पॉन्स बरं झाला तर आपण अजून थोडे कॅम्प्स लॉन्च करूया. जेव्हा की योगा कॅम्प आहे, डान्स कॅम्प आहे, आपलं अजून लोक येणार, ते वन डे एक्सपिरियन्स घेणार आणि त्याच्यामध्ये आपल्याला ट्रेडिशनल आपल्या आर्ट फॉर्म्स कसं इन्व्हॉल्व करायचे आहे. तर ते आमचे प्लॅनिंग मध्ये आहे आणि नक्की करूया. नक्की, म्हणजे त्याची त्याला जर जोड मिळाली तर निश्चितच एका ठिकाणी म्हणजे अंडर वन रूफ आपण म्हणतो ना की सगळं मिळेल, तसं जर झालं तर अनेक गोष्टी एका ह्याच्यामध्ये साध्य होऊ शकतील. आणि कधी पण पण जेव्हा लास्ट टाइम मी कुठे गेले होते आणि मी एक लोकल सिंगरना ऐकले होते, त्यांचा आवाज इतकी सुंदर होता, मी त्यांचा नंबर घेतला. आणि हे सगळं माझ्या लिस्टमध्ये आहे की जेव्हा की ऑपॉर्च्युनिटीज उघडली तर सगळ्यांना ऑपॉर्च्युनिटी देऊया की आज तुम्ही येऊन परफॉर्म करा. जेव्हा की यंग स्टुडंट्स, आर्टिस्टना एनकरेजमेंट दिलं पाहिजे. तर आम्हाला हे खूप करायचं आहे, पण हळूहळू वन डे ॲट अ टाइम. नक्कीच. आपण बघतोय ऑक्सिजन टुरिझम ही कोकण 7 लाईव्हने एक नवीन संकल्पना आणली आणि त्याच्या अंतर्गत आपण बघतोय सावंतवाडी राजघराण्यातल्या ह्या सुनबाई श्रद्धाराजे भोसले यांनी फार सुंदर थीम वापरून बुटीक हॉटेल नावाचे एक सुंदर असं इथे एक हॉटेल तयार केलेलं आहे. अर्थात त्यांना त्यासाठी त्यांना साथ होती युवराजांची आणि दोघांनी मिळून हे जे काही विश्व निर्माण केलेलं आहे ते खरंच अद्वितीय असं आहे. हेरिटेज असं नेहमी म्हटलं जाते आणि त्या नावाखाली अनेक वेळेस आपण बघतो की त्याच्यामध्ये अत्यंत आधुनिक अशा गोष्टींचा वापर केलेला असतो. परंतु गेली 4 वर्ष अथक प्रयत्न करून, अथक परिश्रम घेऊन, एकेका छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून हे बुटीक हॉटेल श्रद्धाराजे आणि युवराजांनी साकार केलेलं आहे. त्याबरोबरच फक्त आपलं हॉटेल झालं म्हणजे झालं नाही, तर त्याच्याबरोबर या अशा सारख्या हॉटेलांची संख्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढावी म्हणून देखील ते प्रयत्नशील आहेत. आणि असं जर कोणी करणार असेल तर त्याला मदत करण्यासाठी ते नेहमीच तत्पर आहेत. नक्कीच अशा मोठ्या मनाचा आणि मोठ्या विचारांचा अवाका हा राजघराण्यातल्या मंडळींना असू शकतो आणि राजघराण्यातल्या या अशा श्रद्धाराजेंसारख्या सुनबाईंना असू शकतो. त्यांच्या या विचारांना, त्यांच्या या प्रयत्नांना आणि त्यांच्या भविष्याला आपण संपूर्ण कोकण 7 लाईव्हच्या टीमतर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया. श्रद्धाराजे, तुम्ही आज आमच्याबरोबर आलात आणि तुमच्या संकल्पना सांगितल्यात. खरंच मी पुन्हा एकदा असंच म्हणेन की हॅट्स ऑफ टू यू, कारण तुम्ही फक्त तुमच्या पुरता मर्यादित न राहता या पूर्ण सावंतवाडीचा किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास या हेरिटेजमधून कसा होईल याच्यासाठी प्रयत्नशील आहात. आणि निश्चितच हा जो ऑक्सिजन आहे, हा विचारांचा ऑक्सिजन आहे, तो आपल्या जिल्ह्यातल्या तरुणांना निश्चितच एक खूप चांगला जगायचा श्वास देईल असंच मी यावेळेस म्हणू शकेन. आमच्या इथे आलात आणि तुम्ही आम्हाला सुंदर अशा फार छान शब्दामध्ये ही मुलाखत दिली, त्याबद्दल संपूर्ण कोकण 7 लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते.
धन्यवाद. ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नवं मिशन.